हरे भागवत पुराण कोंकणी टीमान आयोजन करचे वैष्णव भजन स्मळल्या सिरीसाक सकडांकई स्वागत. आता मंगलाचरण म्हणून आम्ही या कार्यक्रम सुरू करूया. ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्री गुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपदान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितं च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आजी जगन्नाथपुरींतू एक विशेष दिवस म्हळ्यार नेत्रोत्सव जावची दिवस. नेत्रोत्सव म्हळ्यार जगन्नाथ देवालय आमचो येवचे एक रथयात्रे फुल दिवस जावचे एक महोत्सव. स्नान यात्रे म्हळ्यार जगन्नाथ स्वामीले देवालय आविर्भाव दिवस येवचे ज्येष्ठ महिन्याचे पुनवे दिवस. त्या दिवसू जगन्नाथ देवाक बलभद्र देवाक आणि सुभद्रा देवीक 108 कलशान पूर्ण रूपारी अभिषेक जाता. ते अभिषेक जल्लन कसं जात म्हळ्यार थंड उदकय आणि थंडी निमित्त थंड वार येता म्हणताना देवाक थंडी जाता, अंगा उंसाण येता, ज्वर येता. तेन्ना देव 15 दिवस भक्तांक दर्शन दिना. तेन्ना भक्तांक पुरा मस्त बेजार जाता. ते 15 दिवस दर्शन दिन देखून ते अन्न नैवेद्य तसं कसले असना ताका अन्नवासर म्हणतात. ते 15 दिवस भक्त पुरा फल देवाक निवेद्य रूपार दिवचे. तेन्ना हे 15 दिवस देव लक्ष्मी देवी लोट असता म्हणून म्हणतात. विश्रवसूले वंशज देवाक विशेष रूपारी देवाले सेवा करताची. ते 15 भक्तांक 15 दिवस देवाल दर्शन मेळनतिले भक्त मस्त विरहार असतांची. चैतन्य महाप्रभू आणि तांगे शिष्य पुरा देवाल दर्शन जायन देखून मस्त विरहार असताना त्यांनी ब्रह्मगिरी मळल कडेन वतांची. ब्रह्मगिरी म्हळ्यार थंय ब्रह्मान स्वयं तपस केला म्हणटाचे. ते तपस केल्ले देखून त्या जागेक ब्रह्मगिरी मळल नाव येयले म्हणून म्हणटाचे. तेन्ना हे 15 दिवस कसं जात म्हळ्यार देवाक अभिषेक केल्लो देवाले बण्ण पुरा एक नमुनेचे डल जाता, फेड जाता. तेन्ना 15 दिवसांतू हे 14 दिवसांतू देवाक नवे बण्ण घालताचे. ते बण्ण घालताना कसं करता म्हळ्यार दोळ मात्र सोडून बाकी फुल्ल अंगाक पुरा नव बण्ण घालतांची. तेन्ना
ये 15 दिवस देव दर्शन दितना देवाक दोळ्याक ये बण्ण घालून हे करता देखून नेत्रोत्सव ते 15 दिवस देव सुभद्रा देवी आणि बलभद्रा समेत सकळांक दर्शन दिताचे ताका नेत्रोत्सव म्हणतात. नेत्रोत्सवाचे नेक्स्ट डे रथयात्रे जगन्नाथपुरींतू जाता तशी. आता तुम सकळांक तेन्ना आयज एक पुण्य दिवस तेन्ना ह्या दिवसांतू आम्ही देवाले वैष्णव भजन म्हणजे एक भाग्य आमकां सकळांक म्हणजे ऐकूचे एक भाग्य आमकां मेळ्ळा. आज सकळांक वापस एक पण हांव धन्यवाद स्वागत करता आणि आम्ही आयचे कार्यक्रम सुरू करूया. सुरवेक म्हणून येताची सुरवेक आम्ही गोविंददास कविराज हांनी सुरेख आम्ही नरोत्तम दास ठाकूर हांनी बरयलेले रचन केलेले एक भजनेनी हे कार्यक्रम आम्ही सुरू करूया. नरोत्तम दास ठाकूर हांगेले एक सन परिचय म्हळ्यार सगळ्यांक गोष्ट आसतले जाल्यार हांव एक दोन्ही लाईन सांगूक प्रयत्न करता. हांका ठाकूर महाशय म्हणून सांगता आपयतांची आनी एक गौडीय वैष्णव आईवय आनी थ्रू आउट ओडिसांतू वैष्णव भक्तीचे प्रचार केला. हांनी किंग श्री कृष्णानंद दत्ता आणि नारायणी देवीले सुपुत्र आणि कृष्ण भक्तींतू बत्तेरी तल्लीन जावन श्री चैतन्य महाप्रभु दर्शना खातीर जगन्नाथपुरीक श्री श्यामानंद प्रभू आणि श्रीनिवासाचार्य लोटू भायर सरतांची ज्याला कसं जात म्हळ्यार हांगा वाटेरीची चैतन्य महाप्रभूले तिरोभाव जल्ले म्हणले सुद्धी मेळटा. तेन्ना सीधा वृंदावना वताची थंय ह्यांनी कृष्ण भक्तींतू शिष्यत्व घेताची. श्रील जीव गोस्वामी हांगेले शिक्षा गुरु आणि लोकनाथ प्रभू हांगेले दीक्षा गुरु. आता मी हांनी रचन केलेले वृंदावन रम्य स्थान म्हणलेले कीर्तन ऐकूया. हे कीर्तन म्हणून येता सांची युवराज भक्त युवराज आणि भक्त वरदराज हांनी जननी माताजीले नत्र जननी माताजीले आमकां सगळ्यांक गोष्ट आसा. तांणी आमगेले भागवत पुराणांत सुमार क्लास कडून आयल्यांची तांगेले नत्र हरे कृष्णा. आता वृंदावन रम्य स्थान म्हणल्यार भजन म्हणटाची. वेलकम चिरडवानो तुम्ही म्हणाची. हरे कृष्णा. ओवर टू यू. जय श्री प्रभुपाद. हरे कृष्ण. आव युवराज आव वरदराज. आता आम्ही वृंदावन रम्य स्थान कीर्तन सांगचे ती कीर्तन नरोत्तम दास ठाकूरान बरयलेला. वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणी राजा हम
वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहार ओरोप लावण्य राशी आम्ही परिचे काशी हास्या परे हास शने रूप लावण्य राशी आम्ही परिचे काशी हास्य परे हास्य शने नरोत्तम दास कोये नित्य लीला सुख मोर सदाए स्फोरुख मोर मने नरोत्तम दास कोये नित्य लीला सुख मोर सदाए स्फोरुख मने वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहार हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्णा हरी बोल बारी जनकोनमळी मुचरडो आणि तुम्ही बारी लायक जाला धन्यवाद तुमका बारी जनकोनमळला आणि मुखार सुने अशीची येवका इथे ह्या पदाचे ह्या भजनेचे अर्थ अशे आसा म्हळ्यार ह्या भजनेन तू नरोत्तम दास ठाकूरांनी वृंदावनाचे विवरण दिला वृंदावन कितले चिंतामणी वज्र वैढूर्यान असते अरमने सुंदर जावन अस थंय तावरेन भोर नसचे तसल एक यमुना नैतुरा आजहंस खेळता आसाची आणि ताजे मध्येंतू एक भांगरा तावर आहे अष्टदळान असते दोन्ही स्टॅन्सांचो त्या सांगता असांचे अष्टदळानी हे असते तावरेरी 8 गोपिका स्त्री हंगेल मध्येंतू श्रीदेव श्यामसुंदर चंद जावन शिल्ती राधाराणी लोटू वज्र खच्चित सिंहासनारी बैसून अस आणि हे दिवैन दंपतीले तांगेल ते एक हास्य परिहास्य संभाषण सक्कडकडे स्प्रेड जलल बरी अस नरोत्तम दास सांगता ते दंपतीले ते एक सुंदर रूप नित्य आमगेल हृदय कमलारी हृदयांतू स्थिर जावन रब्बो देवा म्हणून सांगून हे आज पदा मुखांतर देवा लागी प्रार्थना करता सर हरे कृष्णा हरे कृष्णा आता मी दोन्ही भजन ऐकूया भक्ती विनोद ठाकूर हांनी बरयलें तसले हंगेल रचने हंगेल विषयारी तुम सगळ्यांक लागजान गोतस 2 दिवस फुडितलेची हंगेले 13 दिवस आम्ही भागवत पुराण कोंकणी आम्ही बारी चंदायर वैष्णव भजननी फोटो क्विज पुरा फोरनो सेलिब्रेट केलेलं आसा जाल्यार एक 2 उत्तर केदारनाथ दत्त नावारी हंगेले जनंजले 1838 अंतु हंगेल गुरु बिपिन बिहारी गोस्वामी आणि श्रील जगन्नाथ दास बाबाजी महाराज हन्नी हंगेल 29 वर्सांतू चैतन्य वैष्णव मूवमेंट बेंगाळांतू स्टार्ट केले आता मी हन्नी रचन केलेले गाय गौर मधुर स्वरे भजन ऐकूया हे सांगू येता सांची भक्त तक्ष हन्नी हर ग्रेस रेवती प्रिया माताजी आणि हिस ग्रेस बलराम किंकर दास प्रभु हंगेले सुपुत्र हन्नी लायक एक कीर्तनकार वै वेलकम स्वागत करता सर हरे कृष्णा हरे कृष्ण
आज हांव गाय गौरा मधुर स्वरे सिंग करू वत्तसत एक सेकंड गा आयपडतस ना गाय गौरा मधुर स्वरे गाय गौरा मधुर स्वरे हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे गृहे ठाकुर वने ठाकुर सदा हरि बोले डाको गृहे ठाकुर वने ठाकुर सदा हरि बोले डाको सुखे मुखे बोले नको वदने हरि नाम करो रे सुखे दुखे भूलो नको वदने हरि नाम करो रे माया जले बाधा होये अच्छो मिच्छे काजलोए माया जले बाधा होये अच्छो मिच्छे काजलोए एको नचे तना पेये राधा माधव नाम बोलो रे एको नाचे तना पेये राधा माधव नाम बोलो रे जीवन हो लो शेषा न बाजिले ऋषिकेश जीवन होइलो शेषा न बाजिले ऋषिकेश भक्ति विनोद पदेशा एक बनाम रसे मतो भक्ति विनोद पदेशा एक बनाम रसे मतो रे गाय गौरा मधुर स्वरे गाय गौरा मधुर स्वरे अंजे अर्थ आता सांगता फर्स्ट गौर सुंदर सांगता की केदना हरे कृष्ण महामंत्र सांगता वचकाचे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे सेकंड स्टँजा सांगता की तुम्ही गृहस्थ असो जो संन्यासी असतो केदना हरी हरी म्हण सांगता वचका केदना विसर्चनज दुःख असो सुख असो केदना हरी नाम सांगता वचकाचे थर्ड स्टँजा सांगता की आम्ही मायांत असो आणि केदना असतली ताचे कितीरी आम्ही आता आमकां मनुष्य रूप मेळ्ळा ताचे फुल युटिलायझेशन आम्ही करका ताचे कितीर केदना राधा माधवाल नाव सांगता वचका फोर्थ स्टँजा सांगता की आम्ही केदना मोर येता आणि आमकां आता मनुष्य जीवन मेळ्ळा आता आम्ही ऋषिकेशाला आम्ही तितलो सेवा करणी जाल्यार लास्ट क्षणांतू एटलिस्ट हरिनाम सांगता भक्ति विनोद ठाकुर सांगता की just once relish the nectar of the holy name. Thank you. हरे कृष्णा हरी बोल बारी लायकोन सांगले चांग एक भक्ती सांद्र जावन अशी एक
भजन चांगेक एम्बियन्स आयले. हरे कृष्णा केदनाय इशीची आणि मुखार सोने येऊन भजन आमगेलो तो भजनेचे एक सेवा करचे एक आमके तुमगेल तोंडानसे कीर्तन ऐकूचे एक भाग्य दिव का म्हणून निमून घेता. धन्यवाद तक्ष. हरे कृष्णा. आता आणि नेक्स्ट आम्ही जयदेव गोस्वामी रचना ऐकूया. जयदेव गोस्वामी हांनी 12th सेंचुरीचे संस्कृत कवी आणि कमलाबाई आणि नारायण शास्त्री गेले पुत्र. हंगेले एक प्रशस्त काव्यस गीत गोविंद. हंतु गोपी आणि राधाल प्रति कृष्णाल प्रेम राधा कृष्ण प्रेम हायलाइट केला. भक्ती प्रचारांत हंक एक प्रमुख पात्र शिले. आता मी दशावतार स्तोत्र ऐकूया. हे म्हणून येता असाची कणिका भट आणि हरे कृष्णा. प्रलय पयोति जले धृतवानसि वेदम् विहित वहित्र चरित रमखेदम् केशवद्रेथा मीन शरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. शिथिर इह विपुलतरे तिष्ठति दिवा प्रेष्ठे धरणि धरण किन चक्र खरिष्ठे केशवद्रेथा कूर्म शरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. वसति दर्शन शिखरे धरणी तव लग्न शशिनि कलंक कलेवनि मग्न केशवद्रेथा शूकर रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. तव कर कमलवरे नख अद्भुत श्रृंगार दलित हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवद्रेथा नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. चलयसि विक्रमणे बलिं अद्भुत वामना पदनक नीरजनित जन पावना केशवद्रेथा वामन रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. क्षत्रिय रुधिरमये जगत भगत पापम् स्नपयसि पयसि समित भवतापम् केशवद्रेथा प्रगवति रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. वितरसि दिक्षुरणे दिक्पति कमनीयम् दशमुख मौलि बलितरमणीयम् केशवद्रेथा राम शरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे
जय जगदीश हरे वहसि वपुसि विसदे वसनं जलधापं हलहति भीतिमिलितयमुनाभं केशवद्रीथा हलधररूपा जय जगदीश हरे हे जय जगदीश हरे हे जय जगदीश हरे निन्दसि अन्यविधिर् अहः श्रुतिजातं सदय हृदय दर्शित पशुघातं केशवत्रेखा बुद्ध शरीरा जय जगदीश हरे हे जय जगदीश हरे हे जय जगदीश हरे म्लेच्छनिवहनिधने कलयसि करवालम् धूमकेतु इव किमपि करालं केशवद्रेखा कल्किशरीरा जय जगदीश हरे हे जय जगदीश हरे हे जय जगदीश हरे श्री जयदेव कविर् इदमुदितम् उदारम् शृणु सुकथं शुभदं भवसारं केशवद्रेखा दशविधरूपा जय जगदीश हरे हे जय जगदीश हरे हे जय जगदीश हरे वेदानुद्धरते जगन्ति वहते भूगोलम् उद्बिभ्रते दैत्यं धारयते बलं चलयते क्षत्रं क्षयं कुर्वते पौलस्त्यं जयते हलं कलयते कारुण्यम् आतन्वते म्लेच्छान् मूर्छयते दशकृतिकृते कृष्णाय तुभ्यं नमः कृष्णाय तुभ्यं नमः कृष्णाय तुभ्यं नमः हरे कृष्णा हरी बोल कनिका बारी चंदकोन सांगला देवा आणि युए इतुकुनु म्हणता म्हणलेलं आणि रवी किरण भट्ट आणि वैष्णवी भट्ट हांगेल दुवा कितले क्लास शिकता तू आता कनिका ग्रेड 1 वा त्याला बाय हार्ट सांगली की म्हणून वा नाही वा पळून सांगेल वा त्याला लाईक जला इथे लाईक जला इथे आणि केदे नाही म्हणता अशीची जय माताजी ओके भगवद्गीता म्हणतास ना तू वै माताजी केदे नाही येऊ का ओके हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा हिज ग्रेस देवराम प्रभू तुम्ही असाच की ऑनलाइन असाच की मका काही दिसना त्या देखून देवराम प्रभू असाच की असलारी एक नेक्स्ट म्हणू का आता ताजी पुढे श्रीला रूप गोस्वामीले भजन सांगू येता सांगताची श्रीला रूप गोस्वामी म्हणारे षड गोस्वामी तो सीनियर आशिले रूप हानी आमका सगळ्यांक गोतस गौडीय वैष्णव कवी चैतन्य महाप्रभू लोट आशिलेंची आता हानी बरयलेले भजन राधे जय जय माधव दैते म्हणल भजन म्हणू येता असं भक्तीन प्रार्थना प्रभू आणि अपर्णा डी प्रभू डॉक्टर अपर्णा प्रभूले सुपुत्री शिवमोगा सुकुनो हरे कृष्णा
हरे कृष्णा प्रार्थना। हरे कृष्णा। आजी हाव रूपक गोस्वामी रचित राधे जय जय माधव दैते है वैष्णव भजन आवत्त संता। राधे जय जय माधव दैते जय जय माधव राधे जय जय माधव दैते, राधे जय जय माधव दैते। गोकुल तरुणी मंडल महिते गोकुल तरुणी मंडल महिते, गोकुल तरुणी मंडल महिते गोकुल तरुणी मंडल मोहिते। राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते, राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते। दामोदर रती वर्तन वेशे हरिणी पुट वृंदा विपिनेशे दामोदर रती वंदन वेशे, हरिनिस्फुट वृंदा विपिनेशे। दामोदर रती वर्तन वेशे हरिणी पुट वृंदा विपिनेशे राधे जय जय माधव दैते, राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते। वृषभानुदारी नव शशिलेखे ललित सखी गुण रवि कवि शाखे वृषभानुदारी नव शशिलेखे ललित सखी गुण रमित विशाखे। वृषभानुदारी नव शशिलेखे ललित सखी गुण रवि कवि शाखे राधे जय जय माधव दैते, राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते, राधे जय जय माधव दैते करुण गुरुमयी करुण भरिते सनक सनातन वनित चरिते करुण गुरुमयी करुण भरिते सनक सनातन वर्णित चरिते। करुण गुरुमयी करुण भरिते सनक सनातन वनित चरिते करुण गुरुमयी करुण भरिते सनक सनातन वर्णित चरिते। राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते, राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम राम
Krishna Krishna Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare Hare Jaya Radhe Radhe Jaya Radhe Radhe Jaya Radhe Jaya Radhe Jaya Radhe Jaya Radhe Jaya Radha Madhava Radha Madhava Radhe Jaya Radha Madhava Radha Madhava Radhe हरी बोल. प्रार्थना बारी चंजला. थँक्यू. धन्यवाद. बारी चंजला सगळे इशी ऐकून बसलींची मंत्र मुग्ध जावन तुगेल भजन तू म्हणची शिपळयता बसलींची ऐकताची कृष्णा लगेच शिपवलींची. माताजी मागेल ओताबले मरलेल मागेल अण्णा तुगेल अण्णा मरलेल वा. तू नित्य भजन म्हणतोय गरलेगी नित्य कीर्तन म्हणूस वा. केलपट्टी केलवपट्टी म्हणता. मस्त भजन बाय हार्ट येतोय शिकल्या वा. मस्त भजन शिकल्या वा. जय माताजी आणि शिकू का. ओके ओके. बारी चंजला धन्यवाद. हरे कृष्णा. हरे कृष्णा देवराम प्रभू तुम्ही असाच की. आजी अंग उपस्थित जल सगळ्यांके धन्यवाद. लायक एक भजन संध्या चिरडवानी आमका तिथले मंत्रमुग्ध जावन मुतची दौड मुचून ऐकूत तशी नावे ते एक भजन येतो आम्ही एन्जॉय करून कृष्णा लोटो ते मेळची तशी ते एक अवकाश चिरडवान दिले आमका. तांगेले कीर्तन ऐकूचे एक भाग्य देवान आमका दिले. आज उपस्थित जल सगळ्यांके धन्यवाद. आता हाई रथयात्रे जगन्नाथ रथयात्रे तेदना एक जगन्नाथ अष्टकम म्हणून आम्ही जगन्नाथ देवाक स्वागत करया. 15 दिवस नजरबंदीन पासून देव आता आजी बाहेर नेत्रोत्सव जले. हाई रथयात्रे जगन्नाथ अष्टक म्हणूया. हरे कृष्ण. कदाचित काळिंदी तट विपिन संगीत कराओ मुदा बिरी नारी वदन कमला स्वाद मधुप रमा शंभु ब्रह्मा मरपती गणेशार्चित पदो जगन्नाथ स्वामी नयन पाथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पाथगामी भवतु मे. भुजे स्वये वेणुं शिरसि शिखि पुच्छं कटितटे दुकूलं नेत्रान्ते सहचर कटाक्षं विदधते सदा श्रीमद् वृन्दावन वसति लीला परिचयो जगन्नाथ स्वामी नयन पाथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पाथगामी भवतु मे. महाम्बोधे स्थिरे कनकरुचिरे नीलशिखरे वसस्प्रसादान्त सहज बलभद्रेण बलिना
सकल सुर सेवा वसरदो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे कृपा पारवार सजल जलद श्रेणी रुचिरो रमावाणी रमा सुरदमला पंखेरु हमुखै सुरेन्द्रैराराध्य श्रुतिगण शिखा गीत चरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे रथारूढो गच्छन् पथि मिलित भूदेव पटलै स्तुति प्रादुर्भावं प्रतिपदमुपाकर्ण्य असदया दया सिन्धुर्बन्धु सकल जगतां सिन्धु सुदया जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे परब्रह्मा पीड कुवलय दलोत्फुल्ल नयनो निवासी नीलाद्रौ निहित चरणोऽनन्त शिरसि रसानन्दो राधा सरसव पुरालिङ्गन सुखो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे नवैयाचे राज्यं न च कनकमाणिक्य विभवम् नयाचेऽहं रम्यं सकल जनकाम्यं वरवधुम् सदा काले काले प्रमथपतिनाचित चरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे हरत्वं संसारं द्रुततरमसारं सुरपते हरत्वं पापानां विततिमपरं यादवपते अहो दीननाथे निहित चरणो निश्चित इदम् जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथाष्टकं पुण्यं य पठेत् प्रयतः शुचिः सर्वपाप विशुद्धात्मा विष्णुलोकं स गच्छति। हरे कृष्ण।
प्रभु जी कसले अनाउन्समेंट माताजी देवराम प्रभू होता ऑनलाइन ಆಗಿಲ್ಲ सर आम्हाला सीता देवीदासी म्हणाल आवाज सॉरी प्रभु एक मिनिट तो जॉईन करता असा एक मिनिट प्रभुजी ओके गोविंददास कविराज हन्नी एक बेंगोली वैष्णव कवी जलरी चैतन्य चरितामृता प्रकार हन्नी सुरवेक एक शाक्त जावन शिलींची म्हळ्यार शक्ती देवीले आराधक जावन शिलींची हन्नी श्रीनिवासाचार्य अंगेल मुखांतर वैष्णव जलींची हन्नी संगीत माधवनी गीतामृता म्हणलेले दोन्ही बुक्स बरयला हनी बजुरे बजवरे मन श्री नंदनंदन अभय चरणारविंदरे कीर्तन बरोवन श्रील जीव गोस्वामींक पेटयले तांकां भारी खुश जाले ते भजन आयकून श्रील जीव गोस्वामीनांका कविराज म्हणलेले प्रशस्ती दिले आता या बजवरे मन म्हणलेले भजन म्हणूक येता आसाची दैवराम प्रभु हिज ग्रेस दैवराम प्रभु आणि हर ग्रेस अमला सीता माताजी आणि हिज ग्रेस सचिनंदन प्रभु अंगेले सुपुत्र आणि अहमदाबादांतनी सुरत देवस्थानांतो टेम्पलांतो मस्त सेवा करता आसाची त्या गांवची एक बेस्ट एक कीर्तनी आवय हन्नी आता आमी हंगेले तोंडान कीर्तन ऐकून धन्य जाऊया रेडी असायचे माताजी एक मिनिट दैवराम प्लीज स्टार्ट हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण am I audible माताजी यस ऑडिबल सांगायची या माताजी भजहु रे मना श्री नंदनंदन अभय चरणारविंदरे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तर होए भव सिंधु सीता तप बात बरिशन हे दिन जामिनी जागिरे विफल से विष्णु कृपण दुर्जन विफल से विष्णु कृपण दुर्जन सफल सुफल बल भजहु रे मना श्री नंदनंदन अभय चरणारविंदरे धन यौवन पुत्र परिजन पीछे किया से परसिरे कमल दल चल जीवन तलमल भजहु हरिपद नीतिरे श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवन दास्य रे पूजन सखी जन आत्मनिवेदन पूजन सखी जन आत्मनिवेदन गोविंद दास अभिलाष रे भजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणारविंदरे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम
Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Jaya Prabhupada, Jaya Prabhupada, Prabhupada, Jaya Prabhupada, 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 Jaya Prabhupada. Nitai Gaur Hari Bol, Hari Bol, Hari Bol, Hare Krishna. हरे कृष्णा, हरि बोल. भारी लाइट जला देवराम प्रभु. थैंक यू. धन्यवाद. Thank you very much, Mataji, for Extremely giving me sorry, the Muralidhar opportunity. Charan Prabhu. Actually, he was in temple seva and he left and he was on way while he was singing. I had already intimated him, but it slipped out of his mind and I'm out of town. I'm extremely sorry, but thanks for giving him an opportunity. ना लेट जायनी, सॉरी संचय गतीना आम्ही वाइंड अप करनी, आम्ही करेक्ट जल्ले खई आमगेले मिसिंग येनी करेक्ट टाइम ಆಗ್ತಾನೆ एंट्री जला देवाल कृपे तितले. मुरलीधर चरण प्रभू कृपास माताजी खरे सांगता असा ना जाल्यार म्हाका शिकळ म्हणून केलें ना की ताण टाइम पळेल ना जाल्यार तश कोन तो देवळा सेवेंत आशिल म्हणल्यार म्हाका जाल्यार म्हणचे जायना ताका आनी ताजे खातीर ऍक्च्युली ऑफ द वर्का पडले तागेले. यस नाही त्या जलारी कृष्णाल सेवे गेवई कृष्णाले सेवे तेदना खंयची जलारी तो देवालंतू आशिल्लो ते देखून नो प्रॉब्लम. कोणाकय कसली तोंदरी जायनी. अशी जलारी तांणी सांगली नव्हे ते आमकां खुशीची. धन्यवाद. मस्त मस्त धन्यवाद. मल्ले रथयात्रा नेवे तश कोन सेवा सुमार आसाची तांतू तो मात्र इन्वॉल्व आशिल माताजी. ओके, नो इश्यूज माताजी. थँक यू. आत्मणी म्हणा. धन्यवाद. हे भजनेचे अर्थ आहेत म्हणारे आणि गोविंदा संत संतांची कविराज कसं म्हणता म्हणारे आमका देवाले दुर्लभ जन्म जावन मानव जन्म मेळ्ळा हे सार्थक करचे खातीर नित्य आम्ही देवाले चरणारविंदाचे स्मरण करता असो का तेन्ना आमकां हे जिवनांत येवची एक भंय की एक धैर्य आमगेर मना सुकून दूर वता. तशीची कसलेय एक क्लायमेट असो नावे शाक म्हणल्यार थंडी म्हणल्यार वारे पावस यो म्हाका तेज्यान जायना तसर कसलेय एक अंतू एक करनतिले दुर्जनालय हाजे खातीर मस्त वावटेनी पुरा काण आमी हे केले जाल्यार म्हाका खंय हे मेळनी मनाक शांती मेळनी. तेदना हे धन की यौवन की पुत्र कुटुंब परिवार म्हण सांगून संतोष मेळटा म्हण सांगून हांव ताजे खातीर वावट काडले जाल्यार म्हाका कसलेय मेळनी. हे जीवन म्हणलेले तावरे पाना वयले उदकावरी ते खंयचेय वेळार जाय जाल्यार पोण वता. तशें आशिल्ले ते देखून तशें आशिल्लें एक जीवन तेन्ना आमकां खंयचेय वेळार जाय जाल्यार हे आमगेले लायफ एंड जेवच्या पुरो ताजे फुडें आमी देवाले नित्य स्मरण करता म्हूण सांगून सांगताची. आनी चारय स्टॅन्सांनी नवविध भक्ती विशयारी सांगला. श्रवण कीर्तन स्मरण वंदन पादसेवन दास्य आणि पूजन साख्य आत्मनिवेदन करून देवाले नवविधी भक्तीचे वर्णन केला. त्या रितीर खंयचे तांतूळ खंयचे नवविध आमकां करूं जायना म्हणजे तांतूळ एक पुणी आमी करून आमगेले जन्म सार्थक करया म्हूण सांगून वर्णन केला. आणि 8:30 भागवत पुराण कोंकणी आणि तो नेक्टर ऑफ डिवोशन तंतु हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभुजी हांनी सत्संग करता आसाची. शेनवार 7:30 डिमॉन्स इन वृंदावन अंतु हर ग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी
हान्नी क्लास करता असांची सत्संग आसा आणि 10 तारखेक आषाढ एकादशी भगवद्गीतेचे पूर्ण संपूर्ण भगवद्गीता पारायण आसा तांतू मस्त स्लॉट्स बाकी आसा एकादशी एक श्लोक जेला एक श्लोक दोन जेला दोन सांगून आमगेले जन्म धन्य करूक प्रयत्न करया मस्त स्लॉट्स बाकी आसा कोणे इंटरेस्टेड आसा रिनाकला तुम्ही घरा लागी आसतना की कोणाकय तुमगेले लागती जनाक कोणे एक सांगचे अवकाश तुम्ही अलॉट करियत तुम्ही ते सांगचे खातीर बुक करचे खातीर भारती पै माताजी विद्या पै माताजी ना माया नायक माताजी का कॉन्टेक्ट करियत आज यांग मिळाले सकळांक धन्यवाद संगीलंतु कसले चूकी जलामं जलारे क्षमता अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशमय दासोऽयमि मामत्व क्षमस्व परमेश्वर आताने नरसिंह प्रणाम म्हणून आईचे एंड करताची उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं श्री नरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंह देव प्रहलादेश जय पद्मा मुख पद्मा भृंगम नमस्ते नरसिंहाय प्रहलादलाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कानखालये इतो नरसिंह परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंह बहिर्नरसिंह हृदये नरसिंहो नरसिंहमदीं शरणं प्रपद्ये तव करकमलवरेण अद्भुत शृंगार दलिता हिरण्यकशिपूतनुभृङ्गा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय प्रहलाद महाराज जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव जय जय प्रभुपाद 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 जय श्रील प्रभुपाद निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल भक्ति विघ्न विनाशक नरसिंहदेव भगवान की जय भक्त प्रहलाद महाराज की जय आता अंगे वाइंड अप करता वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय श्रील प्रभुपाद की जय
निताय गौर प्रेमानंदे हरि हरि बोल। हरे कृष्णा।